नमस्कार मित्रांनो, आय होप तुम्ही सर्व मजेत असाल. मित्रांनो, आज आम्ही चाललो फिरायला आणि सोबत आहे माझी लेक जान्सी. जान्सी, आपण कुठे चाललो फिरायला? आपण चाललो उज्जैनला. आणि आम्ही गाडीने नाही जाणार, आम्ही आज चाललेलो आहोत कशामध्ये? हो मित्रांनो, आम्ही जाणार आहोत ट्रेननी. सो आम्हाला खाली रिक्षा आलेला आहे नेण्यासाठी, तुम्हाला दाखवतो. हा बघा, रिक्षा वेट करतो. सो जाऊया पटापट, आपला सामान भरूया. आणि जान्सीची ट्रॉली बघा, जान्सीचं सामान बघा, जान्सीने पॅक केलेलं आहे. किचन छान आहे बघू, मी आणलेला का? जान्सीचं असं क्यूट असं किचन आहे. जान्सीचाच रिक्षा आहे, हे बघा, जान्सीचंच नाव आहे, जान्सीचाच रिक्षा आहे. दाखव असा ऐकर. मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत कल्याण जंक्शनला आणि इथून आपली ट्रेन सुटणार आहे. लोकल छोडी प्लॅटफॉर्म क्रमांक 3 8 5 5 5. सो मित्रांनो, आपली ट्रेन आहे संध्याकाळची 6:15 आणि आपण अर्धा तास आधीच इथे पोहोचलेलो आहोत. लवकर पोहोचलेलंच बरं, आणि थोड्या थोड्यात येईल आपली ट्रेन. मी वेट करतोय. मित्रांनो, आमचे पूर्ण फॅमिली मेंबर्स आता इकडे आलेले आहेत आणि आम्ही वाटच बघतो ट्रेनची. फायनली मित्रांनो, आपली ट्रेन आता आलेली आहे. चला पटपट बसूया आणि आपलं सामान वगैरे ऍडजस्ट करूया. सो मित्रांनो, ट्रेनमध्ये आम्ही सेटल वगैरे झालो, सामान वगैरे व्यवस्थित ॲडजस्ट केला आणि चला आता थोडा नजाऱ्याचा आस्वाद घेऊया. इकडे फक्त मस्ती बघा, आमची जान्सी नुसती मस्ती सुचते, गप्प बसतच नाही. बघा तुम्ही, कोणी चांगले चिंटपाक टम टम. सो मित्रांनो, आता आम्ही चाललेलो तिथून हॉटेलवरती आणि आम्ही उज्जैन स्टेशनला आता जस्ट पोहोचलो आहोत. सकाळच्या वाजले आहेत 6:30. जान्सीची झोप झाली पण माझी झोप नाही झाली ट्रेनमध्ये, कारण जान्सीकडे लक्ष ठेवलं लागेल, चोर वगैरे येतात ना ट्रेनमध्ये. चला मग जाऊया आता हॉटेलवरती. जान्सी पण रेडी झालेली. चला आता नाश्ता करूया आणि आपण जाऊया ओंकारेश्वरला. आणि सगळे राहण्यासाठीचेच रूम आहेत, गाववाल्यांचेच आहेत.
मित्रांनो, आता आम्ही थोडा नाश्ता करून घेत आहोत सकाळचा, कारण की पूर्ण दिवसभर आपला प्रवास असणार आहे, तर सकाळ सकाळ नाश्ता केलेला बेटर. मित्रांनो, आता आम्ही चहा प्यायला चाललेलो आणि जाऊया. आणि इकडे जे ऑटो आहेत, येल्लो आणि ग्रीन कलरचे ऑटो आहेत, इकडे बघा, तो इलेक्ट्रिक आहेत आणि काही ग्रीन येल्लो आणि सी एन जीवालेच आहेत. जसे मुंबईला आहेत तसे इकडे पण सी एन जीवरतीच आहेत ऑटो. तीन चहा द्या, तीन. मोठा कप नाही का? इसमें दीजिए, इसमें. जिया तो पण स्मूथ आहे ना एकदम. अरे एकदम फोर व्हीलर आपले छोटी गाडी कशी असतो तसे एकदम आराम. फोर व्हीलर पेक्षा आराम. मित्रांनो, आम्ही ओंकारेश्वरला पोहोचलो होतो आणि इकडे गाड्या एवढ्या लागल्या आहेत, खूप गर्दी असणार आहे दर्शनासाठी, तर खूप आपल्याला उशीरच होणार आहे. लांब लसक अशी रांग असणार आहे. मला गाड्या दाखवतो, पार्किंग बघा. चला जाऊया पुढे. 4 किलोमीटर 4 ते 5 आम्ही बसलो टमटम मध्ये आणि आमची गँग मागे बसली. तो संजय बकरी आहे घेऊन. मस्त आहे ना त्यांचे व्हाईट व्हाईट. स्टॅच्यू आहे बघ वरती. मित्रांनो, आपण आता ब्रिज वरती आहोत आणि खाली नदी बघा. खूप साऱ्या होड्या जातात, काही लोक होडीमधून बसूनही जातात बघा. लाईन आहे कुठं?
मित्रांनो, दर्शनासाठी गर्दी बघा. आम्हाला ऑलमोस्ट इथे 3-4 तास तर लागणारच आहे दर्शनासाठी. एवढी गर्दी आणि त्याच्यात पडलेला कडक ऊन, पब्लिक अक्षरशः वैतागली होती. आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत बोटीत बसायला. जाऊया बोटीमध्ये बसूया. जॅकेट वगैरे घातलेले तुम्ही जॅन्सीने पण घातलं जॅकेट. दाखव तुझा जॅकेट यांचं. चाललं युद्धाला लागलं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आहे नर्मदा नदी आणि नदीच्याच काठी आहे हे ओंकारेश्वरचं मंदिर. आणि इथला जो नजारा आहे खूप अद्भुत आहे. आणि इथे होडीमध्ये बसून निसर्गाचा आस्वाद घेण्याची जी मजा आहे खरंच खूप वेगळी आणि एक अद्भुतच नजारा इथे बघायला भेटतो. बापरे, इकडे बघा. झान्सीला बोललो, झान्सी आपल्याला आता फोटो सेशन करायचं आहे खूप सारा. झान्सी लागले लगेच मेकअप करायला. सो मित्रांनो, इकडे ओंकारेश्वरला बोटीमध्ये बसून खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही, फोटो सेशनही केला. सो चला आता इथून आपण जाणार आहोत आणि आपली बस आहे.
तर आता आपण जाणार परत उज्जैनला रूमवरती, कारण की उद्या आपण जाणार आहोत महाकालच्या दर्शनासाठी. मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नसतो, तो तुम्हाला बाहेरचाच व्ह्यू मी दाखवलेला आहे. चला व्हिडिओ सोबतच राहा. ठीक आहे, इथे फोर व्हीलर नाही. तू कोण, टी सी आहे का? मगाशी तिकीट पण घेतलं. मित्रांनो, उज्जैनला पोहोचायला थोडा उशीर आहे, तर आम्ही आता नाश्ता वगैरे करून घेणार आहोत. झांसी बघा, ते आता गार्डन बोलल्यानंतर एन्जॉयच करते. आणि आम्ही थांबलेलो आहोत हॉटेल पंचवटीमध्ये. आपण घेतलेलं एक पार्लेजी बिस्किट आणि आपला चाय तिकडे रेडी होतोय. सो मित्रांनो, चहा आलेला आहे आणि आपण खाणार आहोत बिस्किट. सो मित्रांनो, रात्रीचे वाजलेत ऑलमोस्ट 10:15 आणि आता मी उज्जैनला पोहोचणारच आहोत थोड्या वेळात. तर आपलं रात्रीचं जेवण आपण करणार आहोत आणि जेवण करण्यासाठी आम्ही इकडे थांबलो आहोत श्रीनाथ प्युअर व्हेज हॉटेलमध्ये. आणि आमची झांसी, कुठल्याही हॉटेलमध्ये जा, झोका ती घेणारच. बोल. तू जेवणार आहेस का ना? बुक नाही. मग कशाला आले? माइंड फ्रेश करायला. ओके ओके. मध्ये ऑर्डर करूया आणि आपण रात्रीचा टाइम आहे, नाईट लाईट खाऊया काहीतरी. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत उज्जैनचे जेवढे पण मंदिर आहेत मंदिराच्या दर्शनासाठी जाणार आहोत आणि त्याच्या आधी चाय नाश्ता करणार आहोत, चाय बिस्किट. चला पटापट चहा पिऊन घेऊ. त्यांचे तू काय करणार आहेस? काय पण चालेल. चला जाऊया, रिक्षा वाटत बघतोय. स्माइल दे फक्त, तुला फेमस करते. आता आम्ही जाणार आहोत महाकालच्या दर्शनाला आणि सकाळचं वातावरण एकदम भारी वाटतंय. गर्दी जरा कमी वाटतंय पण आतमध्ये माहिती नाही किती गर्दी असणार आहे. एक मिनट, एक मिनट, शूट शूट कर. महाकालचा कुर्ता घातलेला आहे, शॉर्ट कुर्ता. आणि आता जाणार आहोत आम्ही दर्शनासाठी. भैया भैया आ रहा सामने से जाते हैं. सो मित्रांनो, इथून आता एंट्रीला सुरुवात झालेली आहे.
आणि मित्रांनो इथे आम्हाला सांगितलेलं आहे की अर्धा तासाच्या आत तुमचं दर्शन होणार आहे. बघूया किती टाईम लागतो, कारण की मोस्टली दर्शन म्हटलं की 1 तास 2 तास 3 तास 4 तास पण लागतात, कारण की काल ओंकारेश्वरला 4 तास होते लाईन मध्ये. एक नंबर मित्रांनो, इकडे मोबाईल लॉकरची सुविधा आहे, तुम्ही निःशुल्क तुम्ही मोबाईल तुमचा इथे ठेवू शकता लॉकरला. मित्रांनो, महाकालचं दर्शन खूप मस्त झालं, खूप जवळूनच आपल्याला पिंड बघायला भेटते. सो जाऊया आता इथून आपण बाकीच्या दुसऱ्या मंदिरात उज्जैनमध्ये, ते कम्प्लीट करणार आहोत. आणि खरंच जशी ओंकारेश्वरला गर्दी होती पण तिथला नियोजन बरोबर नव्हतं, पण इथलं जे उज्जैनचं नियोजन आहे महाकालच्या दर्शनासाठीचं खूप सुंदर आहे आणि भारी आणि प्रसन्न वाटलं. आणि इथे जे आजूबाजूला फोटो सेशनसाठी पण मस्त जागा आहेत. जय महाकाल. चला मित्रांनो जाऊया आपण पुढे. छोटे नाही ना इथे आहेत बटम ब्रो वाचून बघा नीट पकड मध्ये बघा. ओके आतला आतला काय ना करत ती तिकडे तिका उडी मारून येणार आहे का. मित्रांनो आता आम्ही पोहोचलो आहोत श्री कालभैरव मंदिरामध्ये, आणि ह्या देवाच्या दर्शनासाठी एक महत्त्वाची गोष्ट लागते आणि लोक इकडे गर्दी करतात ती गोष्ट घेण्यासाठी. कालभैरवच्या मंदिरात खूप गर्दी होती तुम्ही बघितलं. सो इथून आता आपण जाणार आहोत दुसऱ्या मंदिरामध्ये. चला जाऊया. त्यांची किती गर्दी होती, खूप गर्दी ना आणि ऊन त्याच्यात. मित्रांनो इकडे पण साड्यांची दुकानं काय बायका काय ऐकत नाही, चला बोलतं बघूया. तर गेलो जरा राऊंड मारायला दुकानात. चला आता दुपारच्या जेवणाचा टाइम झालेला आहे, जेवून घेऊया. झान्सीची आलेली पंजाबी थाली
जान्सी तुझा काय पाव भाजी आहे ना? ठीक आहे, चला पटापट खाऊन घ्या. तो मित्रांनो, इथून दुपारचं जेवण झालेलं आमचं. आता संध्याकाळी आम्ही जाणार आहोत आरती बघायला, आणि संध्याकाळी लाईट शो वगैरे असेल. बस मित्रांनो, आम्ही रात्रीचंही दर्शन भेटत दर्शनही घेणार आहोत. पण जो रात्रीचा नजारा आहे खूप भारी आहे इकडे, आणि पूर्ण लाइटिंग आणि इकडचं जे बघण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत खूप अप्रतिम आहेत. चला बघा पुढे. इथला पाठीमागचा नजारा बघा, खूप भारी आहे. सगळ्या देवांच्या मूर्ती आहेत तिकडे. दीपक
आणि मोस्टली लोक रात्री देतात कारण फोटो सेशन करायला एकदम मस्त आहे, लाईट्स खूप आहे तिकडे. चल पुढे पुढे चाल सर चाल. सो मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल असला भारी नजारा इकडे आणि रात्री तर खूपच प्रसन्न पण वाटतं इकडे. झांसी तुला कसं वाटतं इकडे? झांसीला असं वाटतं की पप्पा इथंच राहायचं का? पण नाही, आपल्या रात्री 1:30 ट्रेन आहे आणि उद्या सकाळी आपण पोहोचणार 12:30-1 पनवेल स्टेशनला. सो व्हिडिओला कमेंट नक्की करा तुम्हाला व्ह्यू कसा वाटला महाकाल मंदिरच्या इथला. मस्त आहे ना, गर्दी खूप आहे मित्रांनो. अजूनही पब्लिक येते, रात्रीचे 9 जे कुठं गायब झालेली तू? कुठं गायब झालेली बोल? हा आईस्क्रीम खायला गेलेली ना, आईस्क्रीम खाल्ला ना आम्हाला. चला जिया गेलेली आईस्क्रीम खायला, आम्हाला नेला. तर मित्रांनो, आमची झांसी खूप चालली आणि ती आता जमलेले. मी तिला घेतले ना उचलून. पायात कल आली मग आता ती बोलते की पप्पा मला उचलूनच घे. तर मग झांसीला आम्ही घेतलेले उचलून कारण की तिचे चालून चालून खूप पाय दुखले. चालून ना माझे डोफे पर्यंत कल आली. अच्छा अच्छा. सो चला मित्रांनो, आता रात्रीच्या बदल्या 9:30 आपण जेवून घेऊया. येस, मी पण सांगितलं गुड म्हणजे आधीच की आपली 1:30 ट्रेन आहे रात्रीची. सो ट्रेनमध्ये भूक लागेल, त्याच्या आधीच आपण जेवून घेऊ काहीतरी. आणि उज्जैनचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय.